हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजलेत 10:30 आणि आता म्हणजे नाश्ता करायला बसलो आहे. आज उपमा केला आहे नाश्त्याला. तर आता बसते म्हणजे एक एक जणच खाऊन घेते पटापट आणि रिदेश पण आता करतोय नाश्ता. रिदेश जरा पटापट फिनिश करा. बाकी आता घरातली कामं बाकीची आवरून झालेली आहेत आणि आता बघू नाश्ता वगैरे झाल्यानंतर म्हणजे आता जेवणाची वगैरे तयारी पण करायची आहे. तर चला आता पटापट नाश्ता करून घेते आणि मग मी नंतर आता भेटते तुम्हाला. मस्तपैकी आता खेकड्याचं मम्मी काय बनवते तू? कालवण. आपल्याकडे कुठे कालवण बोलतात? कालवणच बोलतात. वाव, असं पण छान कलर आला ना, असं वाटतं कलर टाकलाय. तर इथे आता हे मस्त खेकड्याचं कालवण रेडी होतं आहे आणि इथे हे खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबऱ्याचं. आणि याच्यामध्ये आता 4-5 कोकमं टाकली. कसलं पाणी आहे? ते वाटले ना डोके, खेकड्याचे डोके वाटले. खेकड्याचे डोके असतात ना, ते थोडेसे हेच ना, ते असे वाटून घेतले, थोडे चरचरून घेतले आणि मग ते गाळले आणि मग ते त्याचं पाणी याच्यामध्ये टाकलं. आता वाटण त्याला टेस्ट येते ना चांगली. आमचा टोप लहान झालाय आणि आता मोठ्या टोपामध्ये ॲक्च्युली हे वाटण टाकल्यावरती वाढणार ना, मग मिक्स करायला भेटणार नाही, म्हणून आता त्याच्या मोठ्या टोपामध्ये आता हे ओतून घेणार आहे सगळं. हळू मम्मी, आता ठेव कुठे वर ठेव. रिदेश कुठे ठेव. हळू. आता ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करतो, त्याच्याशिवाय जेवण बनत नाही. कांदा खोबऱ्याचं सगळं नाही घालणार. बघते ना केवढी क्वांटिटी बघते. असं पण कलर एकदम असं कलर टाकल्यासारखं हे आलंय बघ ना, एकदम मस्त. बस पातळ ना दीदी. हां ना, अजून घाल ना थोडंसं. खेकड्याच्या आमटीला जरा वाटण चांगलं लागतं. मस्त अशी खेकड्याची आमटी रेडी होत आहे. बाबू, रिदेश मगापासून येऊन बघतोय आणि माम करतोय. त्याला मगाशी मी खेकडे दाखवले होते ना, पीस. रिदेश आता एकदम हे झालाय. स्वीटू काय करते? स्वीटू आता आंघोळ झाली मस्त एकदम थंड पाण्यामध्ये, ती बुचकळली आणि आता मस्त खेळते. आता ती मस्त स्वीटू. अरे बापरे, हे बघ काय स्वीटू. हाय स्वीटू बाय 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 कर. आताच बाय कर चालायचे. बाय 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 कर. तर स्वीटू इथे बिझी आहे. कुठले आंबे ते? नरम घ्या. असे चुरकटलेले असतात ना, ते चोकून खायचे. हे कापायचे नाही ना? नाही चुकून काय. हा, रिदेश बघा कसा करतोय मँगोला. काय रे, आता नको मम्मी ग, त्याला नको आता. तो आता झोपत होता. आला मैत्रिणीने दिले मम्मीच्या मालवणवर. छान आहे. इथेच खाली. रिदेश इकडे ये, चला.
केला केलीशी त्याने. बस बस याच्यावर, बस जरा बरं वाटतं. बस. ते घेऊन ठेव आणि हात धुवायचा, मग आवाज करायचा. झोप पण येते. अरे आधी तरी सांगितलं पप्पाने आणलं असतं. काय राहू दे ना, मी घेईन तिकडे. पावडरच घ्यायची आणि डायरेक्ट काय आहे ही? मॅव आली आहे, मॅव कॅट. म्याव मॅव. खाऊ कंटाळलो जरा. खावा. चला आता निन्नी करायला जाऊया ना. हा बोल. नाही मला नको. अरे खा ना, अशी काय मला नको का धर. अरे चोकून खा. नको. अरे जेवली आत्ताच. नको तर तुम्ही खावा. नको धर झोप मस्त धर, येते. धर. नको हापूस ते हापूस हे ना. ना, रायवळी आहे. हा नको नको राहू दे. तुम्ही खावा रे. आता मी आत्ताच पोट भरलंय. जाऊ द्या पोट भरल्यास. पोट भरलंय मला. हॅलो. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे थोडं असंच फिरायला खालच्या दिशेने, म्हणजे नदीवरती वगैरे. आणि मम्मीची एक मैत्रीण राहते पुढे, तर त्यांच्याकडे पण जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आणि रिदेश बघा रेडी झाला आहे मस्त एकदम. चला कुठे गेला. चला हिला घे. हिला घे. तर सगळे आता रेडी झाले. चला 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 पटकन रिदेश. बाय बाय. चल तूच राहिलाय. चल ही काय धर रे धर. रिदेश वरती जायचं आहे. ए, खालून चला पटकन चला रे. अच्छा खालून. हा चल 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 खालून. हळू रे हळू हळू हळू. झोप येतं सगळ्यांना. पहिली पाठची लाव आणि अर्धी पुढची लाव आणि मग पॅन्डल नाही कर. काय ले. चप्पल तर घातली आहेस ना मग. बघ तरी. ए थांबा रे. कुठे. हे बघा हे ना कडीपत्त्याचं झाड बघा. तर आता आम्ही त्या दिवशी ह्या रस्त्याने कुठे गेले. चल चल ह्या रस्त्याने नाही. इकडूनच जायचंय. इकडून कुठे गेलोय. कुठून. आता त्या दिवशी आलेलो ना. इकडूनच आले. तू नव्हती आलीस ग. आम्ही आलेलो. हा पण नव्हतास. काय कोण. बघा हे किती छान दृश्य आहे. एकदम छान वाटतंय. आता आम्ही त्या दिवशी इकडे गेलेलो, पण आता आपल्याला सरळ सरळ असं समोर सरळ जायचं आहे चालत. पुढे नदी लागते. हा इथे थोडासा भाग आलाय नदीचा. ही बघा ही शेती दिसते तुम्हाला ती. सुंदर आहे. ते बघा क्रिकेट चाललेली. क्रिकेटची मॅच. काय नाही काय. इथे बघा
गुरं पोच देऊन उभी आहेत. पोच दे. विलास काका त्यांच्या दोन इथे बघा ही नदी, हा ते लागतात त्यांना ही कर्ली नदी. कर्ली नदी हा कर्ली नदीचा भाग आहे हा, दिसतोय ना तो. पूर्ण पुढेपर्यंत आहे आणि खूप ही खोल आहे. म्हणजे पुढे जे त्या दिवशी बघितलेलं ते एवढं नाही, पण हा भाग जो आहे पूर्ण पुढे जातो तो पूर्ण खोल आहे भाग नदीचा. बघा किती छान आहे, छान वाटतंय. आजूबाजूचा परिसर एकदम छान मस्तच आहे. हे बघा मी तुम्हाला असंच दाखवते थोडंसं. मस्त असं गेला. बर्थडेची पार्टी पाहिजे. होय काय मग उद्या जाऊया तिकडे त्या नदीला. मान्याला तरी आणि घोडे बनवायचे. इकडे काढते तिकडे काढते. ते बघा समोर बोटी आहेत. फोटो काढा. आधी स्वतः काढ तुझा. काढला. मोठी नदी आहे, नंतर जाऊ काय तिकडे. बघा हे किती इथे मस्त माडाची झाडं आहेत. हा व्ह्यूच एवढा छान आहे ना. इथून आम्ही आलो चालत ह्या समोरच्या रस्त्यावरून. इकडे फिरवा. ऋषालीचा नवरा आणि ऋषाली आलेली आणि पप्पा घेऊन गेलेली तिकडे याला वळावर गेलो. वळावर. किती येडी झाली ती नुसती. इकडे नाही. ती येत होती. सरमळला वगैरे ना. हा ते पलीकडे यायच्या. लोकांची नुसती घाई. इकडे तारकर्लीला गेली. इकडे तारकर्लीला गेली माझं. नदी आहे तिकडे, नदी आहे. ही कर्ली नदी ना. तिकडे लागली देवबाग तारकर्ली तिकडे. कुडाळला जाताना लागते बघ नदी. हा तिकडे गेली फाटी. फिरून जावं लागतं. अच्छा. इथून हे आहे, ते संगम आहे. हे बाबू बाबूचा फोटो काढ. ही पण मुंबईचीच आहे. चला दीदी केव्हा आली? आम्ही 22 तारखेला आलो. सकाळी आलो 10:30ला. तुतारी रात्रीची. ए बाबू. चल बाय चप्पल काढ. बाबू ये. हे कोण आजोबा? हे बघ. या ये घरात ये. कशी आहे? बरी आहे. होय बरी आहे ना. हा बोल. ए रिधेश ये इकडे बस. मला सांगितलं होतं ना नंबरची मैत्रीण, तर आता तिच्याकडे आलोय आम्ही आणि बसलोय. आता जस्ट आलो आणि रस्त्यामध्ये फोटो वगैरे असे सीन होते ना, तर भरपूर असं फोटो काढायचं मन झालेलं. त्यामुळे आम्ही मस्त असं थांबतच आलोय. म्हणून ते आता यायला लेट झाला. बाळ बोलले मला. तुम्ही इथे बसावं. बघ फोटो मारते. हे बघ रिधेश. ए पप्पा मम्मी म्हणत नाही. मम्मी मला बोलतो. ए पप्पा जास्त स्वतःहून बोलत नाही. पाणी वगैरे मम्मी बोल. पहिलं बोलायचं एकदम लहान असताना. ए रिधेश इकडे ये. मम्मी बोलून दाखव त्यांना. बघ उठ मम्मी बोलून दाखव. मी कोण आहे बोलून दाखव. मी कोण आहे बोल. मी कोण आहे. मी कोण आहे. मी कोण आहे. मम्मी. हा. आणि हे कोण आहे. कोण ते कोण आहे. हे बाय बा. ती कोण आहे. माऊ. कोण माऊ. काय माऊ. म्याव नाही का. म्याव नाही का ती कार्डवरची म्याव. खरी बघ.
आता तरी वाईट कमी तर ह्यांचं बघा. पहिली जास्त मस्ती करायची. हो. आता जरा कमी. हे कुठले गुलाब आहे ना? गुलाब आहेत, हा. चिनी गुलाब आहे काय? हो. है ना, हे बघा ना. पहिला ना या ते गुलाबाला हे नाही, काटा नसतो झाडाला. हा मस्त आहे ना. आणि हे लालवाला हे पण बघा, आहे हे त्याच्यात. चिनी गुलाब आणि हे हे बघ एक फुल आहे इकडे. इथे ना एक मोठं फुल वाव, हे किती छान वाटतंय ना. हो. इथे ना हे झाड आहे. वाव. याला पण फुलतात, मोठी अशी तुतारी सारखी. अच्छा, एवढी हे लांब अशी बा, एवढी लांब. हा. हो छानच. तिचं नावच तुतारी आहे. अच्छा, हे हा इकडे ना. झाड आहे तिथे. हा हा. एवढी लांब अशी फुलतात भोंग्यासारखी. ती की चमेली आहेत काय? कुठची ती आहे ती एक आपली कांचन. कांचन. अच्छा, हा कांचनचं आहे ते. छान ते आहे. हेच आहे चाप्याचं, ते बघा ते देवचापा तो अच्छा, white ते वाला. ओके. हा हा हा. white वाला. वरती आहेत ना ती. White वाला. हम्म. यांचा फोन लावायचा माझ्याकडे द्या. इथे बघा ना, फुलांची झाडं किती मस्त मस्त आहेत. ही इकडून दिसतात लांबून. हे दीदी इथून बरी दिसतात. हो, पाठीमागून ही सोनचाफा वरती आहेत ऍक्च्युली. ते मस्त वाटते ना इकडचं सीन. ही जास्वंद. हे काय हे मला दिसतंय ते. ही पिवळी झाडं, फुल झाडं. हो ही फुलं हो, ती दाखव, बघितली तिकडे. तुतारी पण आली नाही अजून. तुतारी तू काय खणायचं नाही, नाही खणायचं. जिथे तिथे जातो आणि खणत बसतो. नाही, उठा उठा उठा. चला निघायचंय आता. उठ उठ. चल चल चला रिदेश, चला चला. चल घरात, चल घरात. चप्पल घाल बाळ. घालणार तू. ये रिदेश, ये. आता घरात गेला, ये पटकन. चला बाय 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 कर, बाय कर, बाय कर, बाय. तर आता आम्ही निघालो फायनली तिकडून. आता घरी चाललो. आता इथून जाईपर्यंत काढलं. जाईपर्यंत आता काळोख होईल ना, त्याच्यामुळे आम्ही निघालो आता. चला.